काम होत नाही. तर आम्ही आता पिंपरी कॉर्पोरेशनमध्ये आम्ही 10 ट्रक माउंटेड स्वीपिंग मशीन्स घेतल्या, 10-11 स्वीपिंग मशीन घेतल्या. ती एक मशीनची कॉस्ट आणि 1 कोटी रुपयाच्या आसपास जाते आणि ती मशीन सँड 30 ते 40 माणसांचं काम करते. आणि त्याच्यामध्ये असं सिस्टीम असते की 2 ब्रश असतात, पुढे मध्ये एक मोठा ब्रश असतो आणि तो दोन्ही मध्ये पुढचे ब्रश कचरा मध्ये आणतात सेंटरला आणि मधला ब्रश कडेला ढकलत जातो आणि तिथे तुमची 1-2.5 किलोची वीट जरी असेल ती सुद्धा उचलली जाते. म्हणजे त्याचं व्हॅक्युम क्लिनिंगचं त्याचं जे सक्शन यंत्र आहे ते साधारण 120 HP इंजिन असतं ते, आणि त्यामुळे ते खूप पॉवरफुल असतं. त्यांना 2-2.5 किलोची वीटही उचलली जाते आणि त्याच्यामुळे काय होतं की त्या सेक्शनमध्ये तुम्हाला कचरा दिसत नाही आणि त्याला कोणी तुम्ही असं काही करू शकत नाही, काम करते काही मशीन बंद पडत नाही किंवा आळशी होत नाही. माणसं जशी 3-4 तास नॉर्मली माणसं 3-4 तासच काम करतात तर मशीन चांगलं काम करते आणि 30-40 माणसांचं काम एक मशीन करतं. पूर्वी ह्याच्या कॉस्ट अजून जास्त होत्या पण आता त्या आवाक्यात यायला लागल्या आणि त्याच्यामुळे मेकॅनायझेशन पुढच्या काळामध्ये भारतात होणारच आहे आणि होऊ घातलं. म्हणजे जस्ट इट इज टिप ऑफ आईसबर्ग. म्हणजे भारतामध्ये मेकॅनायझेशन हार्डली 1.5% झाले आणि पुढच्या काळामध्ये प्रचंड. त्यामुळे सगळ्या जागतिक इक्विपमेंट बनवणाऱ्या कंपन्या पण येतात. सगळ्या भारतातले म्हणजे जगातले जे मोठे मोठे मशीन बनवणारे लोक आहेत ते मला येऊन भेटतात कारण आम्ही आता भारतामध्ये BVG नंबर 1 आहे. म्हणजे टर्नओव्हर वाईज किंवा सगळ्या स्टाफ वाईज वी आर नंबर 1. त्यामुळे हे लोक भेटतात. त्यांना मी हेच सांगतो की तुम्ही भारतात प्रोडक्शन चालू करा मशीनचं, जेणेकरून मशीनच्या किमती अजून कमी येतील आणि मेकॅनायझेशन वाढवता येईल आणि याच्यामध्ये खूप मोठा वाव आहे आणि खूप संधी आहे त्याच्यामध्ये. हे झालं रस्त्यांविषयी, पण आपण जर का शाळेचं बघितलं की लहान मुलं जातात शाळांमध्ये तर तिथे स्वच्छता असणं नक्कीच गरजेचं असतं. मग शाळांचे काही उपक्रम तुमच्याकडे हातात तुम्ही घेतलेले आहेत कशा प्रकारे? शाळांमध्ये आम्ही पुणे कॉर्पोरेशनच्या PCMC आम्ही सगळ्या शाळांचं आम्ही स्वच्छतेचं काम करतो. मुंबई महानगरपालिकेच्या आम्ही 240 शाळा आम्ही करतो. त्याच्यामध्ये त्यांचं हाऊसकीपिंग, प्लंबिंग, कार्पेंट्री अशा सर्वच प्रकारची कामं, त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक पूर्ण आणि हे सगळी कामं करतो. आणि शाळेचं सेगमेंट खूप मोठे आहे. काही इंटरनॅशनल स्कूल आम्ही करतो. डीवाय पाटील साहेबांचं जे पुण्याजवळ हे आहे शरद पवार साहेबांच्या नावाने जे इंटरनॅशनल स्कूल आहे त्याचं आम्ही काम करतो. तर शाळांमध्ये आहे आणि पब्लिक स्कूलसाठी सुद्धा एखादी योजना जर शासनाने तयार केली तर त्याच्यामध्ये आम्ही देवळात जसं काम करतो तसे काम करण्याची तयारी राहील. या व्यतिरिक्त स्वच्छते व्यतिरिक्त तुम्ही लँडस्केपिंगचंही काम करता, राष्ट्रपती भवनाचंही तुम्ही तिथे केलेलं आहे मला वाटतं काम. थोडंफार केलं आम्ही बाहेर जास्त बाहेरचं, पण मग म्हणजे या जोडीने तुम्ही आणखीन लँडस्केपिंगच्या व्यतिरिक्तही किंवा इतर अशा प्रकारची कुठची कामं बीवीजी थ्रू होतात? लँडस्केपिंग मध्ये आम्ही न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन मध्ये जवळपास 1 लाख झाडं लावली. बरं, इथं पूर्वी झाडं लावायचे लोक पण वाढायचे नाहीत. तर त्याच खड्ड्यात परत दुसऱ्या दिवशी वर्षी तेच झाड अशा पद्धतीचं आपण ऐकतो तशा पद्धतीचं व्हायचं. पण आम्ही त्यांना सांगितलं की साहेब आमचा मॉर्टॅलिटी रेट 3% जास्त नसेल. म्हणजे आम्ही पहिल्या वर्षी 50,000 झाडं लावली, त्यातली 1,500 मेली, 2,000 ती पुढच्या वर्षी परत आम्ही रिप्लांट केली. पण आज जर तिथं जाऊन बघितलं तर ते जंगल झाले. म्हणजे आम्ही 6 वर्षापूर्वी झाडं लावली होती, ती झाडं एवढी लावली होती, आता ती 12-12 फूट वाढली. म्हणजे माझं मलाच बरं वाटतं की एवढी झाडं वाढलीत आणि चांगलं आपण काहीतरी कॉन्ट्रीब्युट करतो वेगळ्या पद्धतीनं. त्यात व्यवसायाचंही अँगल आहे, पण व्यवसायाबरोबर एक सामाजिक बांधिलकी ठेवून आम्ही गार्डन डेव्हलप केली. पिंपरी चिंचवडमध्ये जवळपास आम्ही 20-25 गार्डन डेव्हलप केले. गार्डन मेंटेनन्सचं काम करतो. आमचा जो रस्ता आहे पुणे मुंबई रस्ता पिंपरी चिंचवडमधला, तो रस्त्याचं सगळ्या मेंटेनन्सचं काम आम्ही करतो. म्हणजे रस्त्यात झाडं लावलेली आहेत, रस्ते डोडीवरची झाडं. आणि मी काही अधिकाऱ्यांना मुंबईतल्या दिल्लीतल्या लोकांना नुकतंच भेटलो, त्यांना म्हटलं की आमचा जो रस्ता आहे तो कुणी येऊन बघावा की हा देशातला 1 ऑफ द बेस्ट रस्ता आम्ही ठेवायचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये जी ग्रीनरी डेव्हलप केली त्याचा मेंटेनन्स करतो, अतिशय उत्तम तऱ्हेनं केलं जातं काम. असं सगळं म्हणजे घरगुती गार्डन तयार करणं, फाउंटन तयार करणं, रस्त्याचं गार्डन तयार करणं, गार्डन तयार करणं, झोपाळे बसवणं, असं सगळीच कामं आम्ही कुठल्याही कामाला नाही म्हणत नाही. म्हणजे दॅट इज द स्पेशालिटी. मला काही लोकांनी विचारलं होतं की तुमचं USP काय, युनिक सेलिंग पॉईंट काय, म्हटलं आम्ही कुठल्याच कामाला नाही म्हणत नाही. आम्ही फियाटचं प्लांट शिफ्टिंगचंही काम केलं, आम्ही गाय काढायची कामं केली, आम्ही सगळंच आम्ही जे जे काम दुसरं कोणी करू शकतो ते काम बीवीजी करू शकतो. त्याच्यापेक्षा थोडं चांगलं करायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यापेक्षा स्वस्त करायचा प्रयत्न करतो. नक्कीच, त्यामुळे नक्कीच नाही, त्यामुळे कदाचित तुमच्याकडे भरपूर कामही येत आहेत आणि त्यामुळे ते यशस्वीपणे तुम्ही करू शकता. पुढचा फोन घेऊया आपल्याबरोबर. महेश आहेत सध्या पुण्यावरनं, बोला, तुमचा प्रश्न विचारा. गायकवाड साहेब नमस्कार. नमस्कार. माझा प्रश्न असा आहे की आपण हाऊस कीपिंग मध्ये देशासमोर एक चांगला मॉडेल घालून दिलेला आहे. पुण्यासारख्या शहरामध्ये सार्वजनिक स्वच्छतेचे प्रश्न खूप बिकट झालेले आहेत, तर त्यासाठी तुम्ही काय पुढे मॉडेल वगैरे घालून देणार आहात का?
असा काय आपल्या कंपनीचा विचार आहे का? नक्कीच नक्कीच, तुमचा प्रश्न लक्षात आलाय, आपण त्यांनाही सांगूया कशा प्रकारे मॉडेल तुम्ही उपलब्ध करून देऊ शकता. प्रश्नाला त्यांनी पुण्यासाठी मॉडेल काही असं उभारता येईल का वेगळं असं त्यांनी विचारलं होतं, तुम्ही काय सांगाल? नक्कीच उभारता येईल. तिथे माननीय आयुक्त साहेब किंवा माननीय महापौर साहेब त्यांच्यावर एक जॉईंट चर्चा करून त्यांना काहीतरी वेगळं मॉडेल तयार करता येऊ शकेल. आणि अख्ख्या पुण्याचं न करता मी असं सजेस्ट करेन की पुण्यातला सगळ्यात घाण भाग आहे किंवा जो गलिच्छ भाग आहे तो घेता येईल पहिल्यांदा, तो स्वच्छ करून दाखवता येईल आणि मग चांगले नाही. प्रभात रोड, सदाशिव पेठ हे स्वच्छ असतातच, तिथे काही अडचण येत नाही. एक असं पद्धतीने एक वर्कआउट करता येऊ शकेल. नक्कीच सर, तुम्ही एक मराठी माणूस म्हणून आणि एक छोट्याच्या ह्यांनी तुम्ही सुरुवात केली होती साधारण, आणि आत्ता तुम्ही खूप मोठा यशाचा पल्ला गाठलेला आहे, 25,000 लोक तुमच्याकडे काम करतायत आज, तर मग साधारण आत्तासारखा या क्षेत्रामध्ये यायचं असेल आणि मराठी तरुणांना उद्योजक बनायचं असेल तर तुम्ही खऱ्या अर्थाने रोल मॉडेल आहेत असं म्हणायला हरकत नाही, तर तुम्ही त्यांना काय टिप्स द्या? रोल मॉडेल असं काही पुस्तकं वाचून किंवा हे करू नये. एक तर कुठलीही गोष्ट करताना प्रचंड मोठं ध्येय ठेवायला लागतं डोळ्यासमोर, ते ध्येय ठेवल्यानंतर त्याचा सगळा रोडमॅप करायला लागतो. रात्रंदिवस यासाठी मला जी तयारी ठेवायला लागते, घरदार विसरायला लागतं, सगळा प्लॅन बनवायला लागतो, टीम तयार करायला लागते. तुम्ही एकटे कितीही ग्रेट असाल तरी टीम लागते. आमचा उमेशसारखा सहकार लागतो, गणेशसारखा सहकार लागतो, त्यांना एम्पावर करायला लागतं, त्यांना ताकद द्यायला लागते की तुमचे तुम्ही डिसिजन घ्या, तुम्ही पुढे जा. तुम्हाला स्वतःला बऱ्याच ठिकाणी प्रचंड अपमान होतो, अपमान सहन करायची एक फार मोठी शक्ती लागते. प्रलोभनं खूप येतात रस्त्यामध्ये, त्याच्यापासून लांब जायला लागतं. आणि असं केलं तर काय आवड नसतं, पण हे सांभाळायला पाहिजे, टिकलं पाहिजे. आणि पोपट्याचा डोळा दिसला पाहिजे, म्हणजे अर्जुनाला जे डोळा दिसला होता तसा डोळा दिसला तरच गोष्टी शक्य होतात. ते झाडं पाला चंद्रबिंद्र दिसून काही उपयोग होत नाही, पोपटा डोळा दिसला तर गोष्टी होतात आणि 100% होतात. मी रात्रंदिवस मी असे हजारो अनुभव मला लिहिता येतील, सांगता येतील की एखादी गोष्ट मी ठरवली आणि ती झाली नाही असं कधी झालं नाही, पण ती त्या ताकदीनं तुम्ही विचार केला पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने विचार कराल त्या पद्धतीने गोष्टी घडतात. आणि मी कायम निगेटिव्ह कधी विचारच करत नाही, म्हणजे एखाद्यानं माझं नुकसान केलं तर त्याच्याविषयी मी कधी विचार करत बसत नाही, त्यातनं पुढे जायचं. म्हणजे लोक तुम्हाला कुणी पायगड्या घालत नाहीत, माझ्या घरात कुणी टाटा बिरला नाही, आई शिक्षित आहे पुणे कॉर्पोरेशनला, घराची काही पार्श्वभूमी नाही, तर त्यामुळे सुरुवातीला प्रचंड अपमान व्हायचे. म्हणजे कोणी अधिकाऱ्याला भेटायला गेलं तर तो 6 तास बाहेर बसवून ठेवायचा, मला वाटतं की त्यांनी मला ओळखलं नाही. त्यावेळेला मी कायम उदाहरण डोळ्यात समोर ठेवायचं की काचेचा ग्लास असतं जो पाणी प्यायला आणला होता आणि हिऱ्याची अंगठी, तर काचेचा ग्लास फुटला तो साधारण हिऱ्यासारखाच दिसतो, पण तो लोक म्हणतात की लगेच कचरा काढ आणि फेकून द्या, पण ते लोकांना महत्व पटवून द्यायला लागतं की मग लोक डोक्यावर घेऊन नाचतात. पण ते त्यासाठी एक 10-12 वर्षाचं तप करायला लागतं, ते तप झालं की मग काय पाहिजे होतं. आम्हाला 12 वर्षापूर्वी 50 रुपयाची बँक गॅरंटी बँक देत नसायची, म्हणजे 15 रुपये डिपॉझिट ठेवा. आणि आजकाल आमच्याकडे 491 कोटीची आमची लोन सँक्शन झाली आणि आमच्याकडे कॉलेटल फक्त 13 कोटीचं आहे. कदाचित ह्या मोठ्या उद्योगपतींना इतकं कमी कॉलेटल होती उद्योग कर्ज मिळत नसावं, ते आम्हाला मिळालं. पण क्रेडिबिलिटी प्रूव्ह करायला लागते, ते मिळालं तर सगळं शक्य आहे. श्रम आणि हे सगळं गेलं तर यासाठी करू शकता, मेलं की स्वर्ग येत, तसं ते असं मेल्याशिवाय काही होत नाही. नक्कीच नक्कीच सर, असं इथे आलात आणि एवढं छान बोललात त्याबद्दल धन्यवाद. आणि साम मराठीच्या वतीनेही तुमच्या पुढच्या प्रोजेक्टसाठी विविज इंडियाच्या त्याच्यासाठी तुमचे भरपूर साऱ्या शुभेच्छा देते. थँक्यू. तर आज प्रश्नचिन्हमध्ये आपण जागतिक स्वच्छता दिनानिमित्त स्वच्छतेविषयी जाणून घेतलेलं आहे. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह प्रश्नचिन्हमध्ये, तोपर्यंत नमस्कार.